तर परिवर्तन करायचं तर स्वामी मार्ग आपण हा जोडला पाहिजे. भक्ती नको करू तू, स्वामी नाही नको मानू, पण माणसातलं देव तर बघशील की नाही. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणचा लाईव्ह पुन्हा एकदा श्रावण महिन्याच्या निमित्तानं घेऊन आले एक खास आध्यात्मिक सफर. जाऊ देवाची या गावा. कोकणच्या या मातीत अध्यात्माची परंपरा खोलवर रुजलेली आहे. या श्रद्धेच्या वाटेवरून कोकणातील विविध देवस्थानं, त्यांचा इतिहास, त्याची आख्यायिका आणि भक्तीचा अनोखा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू होतीये आमची ही विशेष मालिका. या मालिकेची सुरुवात होतीये कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी येथील श्री स्वामी समर्थ मठातून. विशेष म्हणजे या ठिकाणी कृष्णशिलेतील स्वामी समर्थांची भारतातील एकमेव मूर्ती आहे. ही मूर्ती नेमकी कशी तयार झाली, या मठाची स्थापन होण्यामागे संकल्पना काय आहे आणि माड्याची वाडी इथलं हे स्वामी समर्थांचा मठ आहे, तो स्वामी भक्तांचा श्रद्धेचा स्थान कसा बनला, हे जाणून घेण्यासाठी जाऊ देवाची या गावा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे श्री स्वामी समर्थांचं आश्वासक अनमोल वचन आजही स्वामी समर्थांच्या भक्तीचा आणि त्यांच्या विचारांचा जागर कोकणच्या कानाकोपऱ्यात अनुभवायला मिळतो. कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी हे त्यापैकीच एक श्रद्धास्थान. श्री श्री 108 महंत सद्गुरू गावडे काका महाराज यांच्या संकल्पनेतून 22 फेब्रुवारी 2008 रोजी श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना करण्यात आली. अल्पावधीतच या मठानं स्वामी भक्तांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. माड्याच्या वाडीतील श्री स्वामी समर्थ मठांच्या परिसरात पाऊल ठेवताच एक वेगळी शांतता अनुभवायला येते. आजूबाजूला असलेली हिरवाई, मंद वारा आणि परिसरात जाणवणारी प्रसन्नता मनाला नकळत भक्तीच्या वातावरणात घेऊन जाते. मठाच्या परिसरात घुमणारा स्वामी नामाचा गजर, अगरबत्तीचा दरवळ आणि दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची लगबग, या सगळ्यामुळे वातावरण अधिकच भक्तिमय होतं. काही क्षण इथं थांबलं की बाहेरच्या जगाची धावपळ जणू विसरून जातो आणि मन शांत होतं. श्रद्धा, भक्ती आणि स्वामींच्या आशीर्वादानं भारलेल्या माड्याच्या वाडीत येथील या पवित्र मठातून अनुभवूया स्वामींची भक्तिमय आरतीचा हा अद्भुत सोहळा. चला तर जाऊया आणि घेऊया स्वामी नामांच्या जयघोषात आरतीचा हा अनुभव. पत्रे पत्रे
Hare
अशक्य करतील स्वामी.
राजाधिराज योगी समर्थ महाराज की जय। श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी सद्गुरु श्री गावडे काका महाराज की जय। स्वामींच्या आरतीनं मठाचा हा परिसर भक्तीनं आणि चैतन्यानं भारावून गेलाय. आपणही स्वतः या पवित्र क्षणाचे साक्षीदार झालेला आहात आणि हा अनुभव आम्ही तुमच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवलाय. माड्याच्या पाडीतील हा श्री स्वामी समर्थांचा पवित्र मठ आणि आपल्यासोबत आहेत ज्यांच्या संकल्पनेतून या मठानं आकार घेतलाय ते म्हणजे श्री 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 108 महंत मठाधीश गावडे काका महाराज. त्यांच्याकडून या मठाची संकल्पना नेमकी काय आहे ही आपण समजून घेणार आहोत आणि निर्मितीपासूनचा आजपर्यंतचा प्रवास त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत. कोकणामध्ये अध्यात्म, कोकण हे प्रतीक असे समजलं जातं. कोकणामध्ये प्रचंड अध्यात्माची ओढ, अध्यात्माचं लोकांच्या मनामधात बिंबलेलं हे आध्यात्मिक पर्व आहे. ज्यावेळी आम्ही ह्या गावराठीतील एक मानकरी आहोत, माडेचवाडीतील, आमच्या पूर्वजांनी चालत आलेल्या रीती परंपरा गावराठीच्या आणि गावराठीविषयी बरंच आपण अभ्यास केला. तर ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की लोकांना वेगळं काहीतरी दिलं पाहिजे, लोकांना तेच सांगितलं तर लोक येत नाही. आम्हाला लोकांना भक्तिमार्गात आणायचे, लोकांना कुठेतरी चांगल्या मार्गाकडे आणायचे होते, लोकांना चांगलं मार्ग दाखवून त्यांना जीवनाचं सत्य नेमकं काय, जीवनाचं रहस्य काय हे त्यांना सांगायचं होतं. म्हणून आम्ही 2005 साली अध्यात्म सुरू केलं, म्हणजे स्वामींचा मार्ग सुरू केला. पूर्वीपासून आम्ही गावराठीत मार्ग असल्यामुळे परंपरागत आमच्याकडे गावराठीचा विषय आहेतच. पण आजच्या पिढीला काय पाहिजे, आजच्या पिढीला देवधर्माकडे जर सतत नेलं, लोक देवाधर्माकडे जाणार, 1 दिवस 2 दिवस जाणार, परत येणार. मग त्याचा मी व्यापकतेने जर विचार केला तर माझ्या मनात एक आलं, लोकांना जोडून ठेवायचं आहे कुठे, मग सर्वधर्म समभाव असं काय द्यायचं आहे. आता गावराठी, माझी गावराठी दिली,
दुसऱ्याची वेगळी गावराठी, तिसऱ्याची वेगळी, प्रत्येकाच्या गावराठीतली कल्पना संकल्पना किंवा तिथले रीतिरिवाज तिथे संस्कृती वेगळी असते. मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला जर हे जोडायचं आहे आणि आजच्या तरुण पिढीला जर कुठेतरी एका दिशेने न्यायचं आहे, एका प्रवाहातनं न्यायचं आहे, जातपातीची भिंती सगळ्या गाडून टाकायची आहे आणि ह्याच्यात परिवर्तन करायचं आहे, तर स्वामी मार्ग आपण हा जोडला पाहिजे. म्हणून मी 2005 साली एक संकल्पना करत करत स्वामी मार्गामध्ये मी उपासनाला भक्त बनवलं आणि 2008 साली आम्ही पहिली स्वामींची ह्या ठिकाणी मूर्ती बसवली आणि छोटीशी आम्ही उपासना एक छोट्या ह्या गावात चालू केलेली उपासना हळूहळू प्रचार प्रसार होत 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 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली. आज जर ही उपासना करत असताना आज बघितलं तर संपूर्ण कर्नाटकमध्ये आहे, गोव्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, रत्नागिरीमध्ये आहे, सिंधुदुर्गामध्ये आहे, बाहेर सगळीकडे उपासना चालू असतात. मग याच्या मागची जी संकल्पना होती तो उपासनेच्या मार्गातनं तरुण पिढी आपल्याकडे येणार आहे. तरुण पिढीला काय हो, देवाच्या पाया पडायला लावणं, मग ते ऐकणार नाही. तुम्ही देवदेव करत बसा, आम्हाला देव नको. मग स्वामी मार्गामध्ये मी त्यांना भक्तीच्या मार्गातनं एकत्र आणलं आणि जेव्हा एखादे तरुण म्हणायचं मला काय हे भक्ती आम्हाला काय जमणार नाही, मी सांगितलं अरे बाबा भक्ती करू नको, माणसातलं देव तर मी तुला दाखवतो. भक्ती नको करू तू, स्वामी नाही नको मानू, पण माणसातलं देव तर बघशील की नाही. मग हळूहळू तरुण पिढी आली. मग तरुण पिढीची उमेद काय असते, कुठेतरी आपल्याकडनं काहीतरी कल्याणाचं काम व्हायला पाहिजे. मग मी तरुणांना सांगायचं अरे बाबा या ठिकाणी एखाद्याचं घर पडलेलं आहे, जरा ते घर बांधून द्या. त्या माणसाचं घर बांधून दिलं आहे, त्याचे पैसे नाहीत, ते घर उभं राहिलं, त्याचं घर उभं राहिल्यानंतर जो त्यांना आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसणार आहे, ज्या आनंदातनं त्याला जे भाग्य मिळणार आहे तो परमेश्वर आहे. परत तरुण पिढी एकत्र आले. आपल्याला काय नाही, जसं आता कोरोनाचा काळ एवढा मोठा गेला, मी त्यांना सांगितलं अरे आपल्याला आता देव बघायचंच आहे नक्की, कारण आता कोरोनाने कोणाला सोडलेलं नाही. कोरोनाने जात पात धर्म काही बघितलेलं नाही, श्रीमंत बघितलं नाही, गरीब बघितलं नाही, रंजले गांधेले कोणी नाही. तर बोललं मी सगळ्यांना पकडणार. मग त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मी जो अध्यात्म सुरू केला तो कोरोना काळामध्ये होती, तरुण पिढी होती आमच्याकडे. आणि ह्या तरुण पिढीने काय केलं, मी सांगितलं कोरोना होतोय ना, येतोय ना, काय येणाऱ्या काळाला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि जे रंजले गांजले म्हणे जो आपुले या लोकांपर्यंत पोचायचं आहे आणि या लोकांमध्ये आपण देव बघायचा आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये नवीन मठाच्या बांधकामासाठी भूमिपूजन करण्यात आलं. अवघ्या काही महिन्यातच या मंदिराच्या बांधकामाला आकार मिळाला. या मंदिराच्या रचनेत पारंपरिकता आणि आधुनिक बांधकाम कलेचा सुंदर मिलाफ पाहायला मिळतो. जगप्रसिद्ध कोणार्कच्या सूर्य मंदिराप्रमाणे बांधकाम आणि कळसाची रचना आहे. वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही मशीनचा वापर न करता हातांनी घडवलेलं हे बांधकाम. दोन 2024 साली पुनर्बांधणीचा तुम्ही संकल्प घेऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली आणि आज आपण याची रचना पाहतोय. इथं आल्यानंतर अगदी चैतन्यमयी वातावरण अनुभवायला मिळत आहे, शांतता अनुभवायला मिळते. तर ती संकल्पना काय होती आणि त्यामागे अनेक किस्सेसुद्धा सांगितले जातात. अगदी इतरांना वर्ष लागतात मठ उभारणी करण्यासाठी, मात्र तुम्ही अगदी काही कालावधीमध्ये हा मठ प्रत्यक्षात उभा केलात आणि आज त्या माध्यमातून पुन्हा एकदा सेवा सुरू झालेली आहे. तर ते किस्से काय आहेत पुनर्बांधणीचे हे आम्हाला ऐकायला नक्की आवडते. तर सहज असं मी विचार करत होतो की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. मनात जे निर्माण होतं ते कृतीत येतं. आपण सात्विक विचार केला, स्वच्छ विचार केला आणि एक ध्येय ठरवलं. माझी एक पद्धत आहे, पहिल्या मी 1-1.5 महिना अभ्यास करतो, बघतो हे होऊ शकतं का, हे असं आहे का, किंवा हे कठीण आहे का, बघू काय होईल ते होईल. पण प्रत्येक
यशामागे अपयशसुद्धा असतं ना. मग मी 2024ला साधारण 24 डिसेंबर 2024ला मी ठरवलं, जुना मठ होता तो मठ पाडायचा आणि नवीन मठाची संकल्पना मी सुरू केली. मनात विचार होतं, सगळं डिझाईन डोक्यात होतं, सगळं नियोजन होतं, पण तरी पण कुठेतरी सगळे माझे जे ट्रस्टी आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत, सगळे म्हणतात काका हे कसं काय होणार आहे. अरे स्वामींचं एक ब्रीदवाक्य आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. जसं हे वाक्य बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे ना, डॉट आहे. स्वामी काय म्हणतात, थांब इथे, तू काम करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यावेळी संकल्पना आम्ही शिलान्यास केला आणि मंदिराचं काम सुरू केलं. खाली फाउंडेशन चांगलं म्हणजे जवळजवळ 2 टन स्टील आहे, पूर्ण RCC फाउंडेशन आहे. त्याच्यानंतर हा जो मठ तुम्हाला दिसतोय हा जांभ्या दगडामध्ये आहे. त्याच्यानंतर हा एक स्लॅब आहे, वरती एक स्लॅब आहे, 2 स्लॅब आहे. हे सगळं करत असताना याचं नियोजन महत्त्वाचं आहे. आणि नियोजन करत असताना स्वामींवर विश्वास पाहिजे, आपल्या कर्मावर आपला विश्वास पाहिजे, आपल्या कामावर आपला विश्वास पाहिजे. आणि आपण जे काम करतोय हे मला हे दाखवायचं होतं की ठीक आहे, अवघड काम आहे, सगळं काम आहे, पण मी स्वामींना आणि माझ्या कुलदेव श्रीदेव गावडेला शरण गेलो आहे. मला हा संकल्प पूर्ण करायचा आहे आणि हा संकल्प पूर्ण करण्यासाठी तुमची पूर्ण साथ मला असणार, ही माझी भावना आहे. आणि त्याप्रमाणे ते सुरू केलं आणि यशस्वीपणे हा मठ घडत गेला. आणि 10 मार्चला मठाचा कळस पूर्ण झाला. कुठेही काम थांबलं नाही. मग आपण म्हणतो एखादं घर बांधायला गेलो, होत नाही. 2-3 महिन्यात घर होतं का, नाही होत. पण प्रचंड आत्मविश्वास, मनन चिंतन आणि ध्यास, ह्याच गोष्टी आपल्याला हे सगळी सफलता देऊ शकतात आणि ह्या सगळ्यांचा आशीर्वाद असतात. काका, ज्या पद्धतीनं तुम्ही मठ उभारणीबद्दलचा सुद्धा किस्सा सांगितला होता, त्यामध्ये ही जी रचना आहे मठाची ती पूर्णपणे चिऱ्यांवर अवलंबून आहे. चिऱ्यांनी घडवलेला हा मठ आहे आणि त्यामध्ये कुठल्याही यंत्रसामग्रीचा वापर झालेला नाही आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तर हे कसं काय घडलं, तर त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तर हे जेव्हा आम्ही संपूर्ण जांभ्या दगडामध्ये बनवायचं ठरवलं, आम्ही कारागीर बघितले. आता ह्याच्यातले कारागीर कोण मिळणार, तर आम्हाला एक कर्नाटकचा धर्मा म्हणून कारागीर आम्हाला मिळाला. त्याला मी विचारलं, बाबा हे आमचं असं संकल्प डाळ आहे आमची, ही डाळ जी बनवलेली आहे त्या पद्धतीत आम्हाला हे मूर्ती बनवायचं आहे, तर किती महिने लागणार. तर त्याने आम्हाला सांगितलं कमीत कमी 2.5 ते 3 महिने लागणार बनवायला. म्हटलं बाबा 3 महिन्यात नाही, आम्हाला हा मठ स्वामी जयंती दिवशी आम्हाला मूर्ती बसवायची आहे. तर बोललं ठीक आहे, मी प्रयत्न करतो. आणि त्यांनी हा मिरी दगड आहे, सगळा मिरी दगड आपण मागवले, जिल्ह्यातला दगड आहे, आपल्या बाहेरचा कुठला नाही. ते कारागीर होते, त्या कारागिरानं हे मंदिरचा दगड अगदी कोरीव काम करून हा बनवलेला आहे. कारण त्यांनाही स्वामींना करायचं असेल तर स्वामी कोणाला पण आणतात. मी करणार म्हटलं तर नाही, ते घेऊन येतात. आणि हा अशा प्रकारचा हा 4 दरवाजे आहेत बघा, 1 2 3 4. थोडक्यात आमचा एक वास्तुशास्त्रज्ञ आहे, ज्यांनी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये भारतीय वास्तुशास्त्रावर PhD केलेली आहे. त्यांनी सांगितलं काका दरवाजे असे बनवा. हे दरवाजे जे आहेत, कोणाचं सूर्य मंदिर आहे त्या संकल्पनेत आपण हे स्वामी मंदिर बनवण्याचा प्रयत्न करू. म्हणून 4 बाजूला 4 दरवाजे आहेत. आपण थोडंसं मूर्तीकडे पाहूया, मूर्तीचा थोडासा विचार करूया. तर ही कृष्णशिलेतली मूर्ती आहे, जी साधारण 25 दिवसात तयार झाली आणि ती सिंधुदुर्गातल्याच कारागिरानं बनवली. अनेक प्रश्न त्या कारागिराच्या मनात सुद्धा पडले होते, मात्र त्यांनी गावडे काका महाराज यांच्या आदेशांचं पालन केलं आणि ती घडवायला सुरुवात केली. याबद्दल असं सांगितलं जातं की कृष्णशिलेतली 25 दिवसात घडणारी स्वामींची ही एकमेव भारतातली मूर्ती असल्याचं माहिती आपल्याला मागच्या काही बोलण्यांमधून, काकांच्या बोलण्यातनं जाणवली. आणि जर तुम्ही या मूर्तीकडे पाहिलात तर अगदी मन शांत करणारी, चैतन्य देणारी आणि प्रसन्न देणारी ही मूर्ती आहे. तर याचं वेगळेपण आणि त्याबद्दलचं भक्तांच्या मनात अगदी पहिल्यापासूनच आकर्षण आहे, आश्चर्यसुद्धा आहे, ती अगदी निर्मिती ते प्रतिष्ठापनेपासून. तर या वेगळेपणाबद्दल आपण काकांकडूनच समजून घेऊया. काका, जसं मी म्हटलं अगदी 25 दिवसात ही मूर्ती घडलेली होती,
तर ती कशी काय घडली त्याबद्दलचा आम्हाला प्रवास जाणून घ्यायचा. तुम्ही तुमचा अगदी योग्य प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाला साक्षीदार सगळेच आहेत. इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला माहिती आहे हा मठ 85 दिवसात पूर्ण झालेला आहे. या मठातलं सगळं म्हणजे जडणघडणीपासून कसापर्यंत सगळ्यांनी इथल्या भाविक भक्तांना हा घेतलेला अनुभव आहे. म्हणजे असं सांगणं एखादं. मग एक दिवशी काय झालं, आम्ही ठरवलं, संस्थेने ठरवले आपण ती मूर्ती बनवायची आहे. मग ठरवल्यानंतर ठरलं आता आपल्याकडे 2च महिने बाकी आहेत. मग 2 महिने बाकी आहेत, मग 2 महिन्यात मूर्ती कशी तयार होणार. तर बघलं आपण प्रयत्न तर करू. म्हणून आम्ही आमच्या सिंधुदुर्गात एक कारागीर आहे त्याच्याजवळ आम्ही गेलो आणि त्याने सांगितलं बाबा स्वामींची आम्हाला कृष्णशिलेमधली मूर्ती पाहिजे. तर त्याने म्हटलं कृष्णशिला मिळणं मुश्किल आहे, ते आपल्याला कर्नाटक म्हणून आणावी लागणार. ज्या दगडाचा रंग कृष्णशिला म्हणजे कृष्णाचं जे रूप आहे त्याप्रमाणे ते आहे म्हणून त्याला नावच आहे कृष्णशिला. तर ती दगड येणं शक्य नाही आहे. आमची इच्छा होती करायचंच आहे. आणि झालं बोलणं वगैरे आमचं चालू होतं. तर बोललं नाही काका कमीत कमी 6 महिने ही मूर्ती बनायला लागणार आहे. तर म्हटलं नाही आमच्याकडे 2च महिने बाकी आहेत. तर बोलले ते शक्य नाही. गप्पा मारत असताना त्याची एक गाडी आलेली म्हणजे दगडाची मोठी गाडी आलेली. गप्पा मारत मला बोलले काका मी 5 मिनटं जरा बाहेर जाऊन येतो. त्यातलं कशाला नाही गाडी आली ते बघतो. गाडी आली बोल आता तो त्यांच्यावर भांडायला लागला हा दगड का मागवला. तो बोलला मी ऑर्डर दिली. तो बोलतो नाही हो तुम्ही ऑर्डर दिली ह्या दगडाची. बोलतो नाही मी दिलेच नाही आहे. मग आलाच कसा. मग तो बरोबर कृष्णशिला आलेली ती स्वामींच्या मापाचाच दगड होता. झालं मग मी त्याला सांगितलं बाबा ते तुझं आहे तो माझा विषय नाही. तू भांडायचं तू भांड तुला जमेल का. तर बोललं नाही शक्य नाही 6 महिने शक्य नाही. म्हटलं ठीक आहे मग कसं काय ते मला जरा कॅल्क्युलेशन तर सांग. तर हे बघ मातीची मूर्ती बनवायला कमीत कमी 20 दिवस लागतात सुकायला. त्याच्यानंतर ती मूर्ती बनवल्यानंतर त्याचं साचा काढला पाहिजे म्हणजे डाय बनवायला पाहिजे त्याला 7 दिवस जातात. परत त्या डायमधून मूर्ती काढायला पाहिजे त्याला 5 दिवस जातात. झाले 32 दिवस. मग तुम्ही सांगा तुमच्यातले 32 दिवस गेले राहिले 28 दिवस. मग तुम्हाला 25 दिवसात तुम्हाला द्यायचे कारण पुढे 2 दिवस कार्यक्रम आहे. 26-27ला कारण 28ला ते बसवायचे. तर ते काही शक्य होणार नाही आहे. तर तुम्ही बघा विचार करा. आम्ही म्हटलं ठीक आहे मला काय म्हणायचं नाही. नाहीच म्हणतो तर आता काय करणार. आम्ही विचार केला आलो घरी. दुसऱ्या दिवशी त्याचं स्वप्न स्वामी केले आणि त्याला एक वेगळं व्हायला लागलं. अरे मी काल नाही म्हटलं अंतकड आला आहे मग स्वामींची मूर्ती आहे आणि मला काय म्हणतो स्वामींची मूर्ती मानवी मूर्ती आहे. आम्ही एक वेळ ते दगडाच्या मूर्त्या फटाफट बनवतो पण मानवी मूर्ती बनवत असताना त्याचं सगळं डायग्राम बनवावं लागतो आणि त्याचं ते म्हणणं आम्ही काही बोललो. दुसऱ्या दिवशी त्याने आमच्या एका ट्रस्टलेला फोन केला काय नाही जरा काकांना बोलावलं म्हणून सांगा. तर मी गेलो तर बोललं काका एक काम करा मी प्रयत्न करतो. दगड तर आलेला आहे तुम्ही सांगितलेलं आहे मला तुम्ही मातीची मूर्ती तुम्ही बनवून द्यायची बाकीचं मी बघतो काय करायचं ते. दगड ड्राय करायचं तो मी बघतो. तर मी म्हटलं विचार केला. मग आम्ही ठरवलं तर मूर्ती बनवायची कुठली. स्वामींच्या वेगवेगळ्या मूर्त्या आम्ही बघितले वेगवेगळ्या कारागिरांनी त्या मूर्त्या करायला लावलं पण नाही कोण वेगळं. मग आपण ठरवलं आमचं एक मित्र त्याला म्हटलं बाबा अशी जरा मला मूर्ती बनवून द्या साधारण द्या बघ मागे. मग आम्ही कारागिराला दिली म्हणजे आपले गणपती करतात त्यांच्याकडे. त्यांनी केली आणि सगळं बघतलं. एकदा पाय असा व्हायला लागला हे बघायला त्या चेहरा जमाना अरे बाबा तू त्या दिवशी मला म्हटलेलंच माहिती आहे का नाही मी मूर्ती एवढ्या दिवसात बनवून देऊ शकतो. अरे बाबा स्वामींकडे बोल म्हणून तुझा पाय सरळ होत नाही आहे. चेहरा म्हटलं किती वेळा तू आता एक काम कर ते नाक घास स्वामींकडे. स्वामी मी चुकलो ब्रह्मांड नाही का तुम्ही. आणि तिथून ती मूर्ती मग 20 दिवसात त्यांनी तयार करून दे. काही अवघड गोष्टी होत्या ते मी स्वतः कारण आमचे वडील गणपती करायचे आजोबा गणपती करायचे त्यातले ते थोडीशी कला आलेली होती. तर थोडंसं काही काम मी करून दिलं आणि मग ती मूर्ती त्याला दिली. त्यांनी ती मूर्ती तयार करायला घेतली आणि अवघ्या 25 दिवसात त्यांनी ही स्वामींची दिव्य अशी मूर्ती बनवलेली आहे. आणि आम्ही सांगतो है ना तो कारागीर त्याला जाऊन जरी विचारलं तर तो बोलू शकतो हो मी बनवली आहे. आणि ती स्वामीने बनवून घेतले त्याला झोपायला पण दिलं नाही. झोपायला गेला का हा जागा व्हायचा नाही त्याच्या एकच डोक्यात होतं. आणि त्याने आम्हाला हेही सांगितलं माझ्या 32 वर्षाच्या लाईफमध्ये
ही एकमेव 25 दिवसात बनलेली स्वामींची मूर्ती आहे, असा तो अनुभव. हा प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो. इथल्या मठाची आणखीन एक खासियत म्हणजे येथील अन्नदान. इथं आलेला एकही व्यक्ती उपाशी जाता नये याची विशेष काळजी घेतली जाते. या अन्नदानाचं खासियत असं आहे की इथे आलेला प्रत्येक भाविक, प्रत्येक माणूस हा उपाशी जाता कामा नये. आमच्या सद्गुरूंची शिकवण आहे तीही आम्ही पुढे नेत आहोत. आणि येणारा भाविक इथे जे दानशूर व्यक्ती आहेत, ते दानशूर व्यक्ती अन्नदाते जे आहेत ते आपणहून अन्नदानासाठी पुढे येतात. आणि या अन्नदानात जे अन्नदानात पुढे येतात त्यांची नोंद इथे ठेवली जाते आणि ती विश्वस्त म्हणून आम्ही ती सर्व व्यवस्था अगदी चोख पार पाडतो. येणाऱ्या प्रत्येक दिवशी दुपारच्या वेळेत जो भाविक इथे स्वामींच्या दर्शनाला येतो तो प्रत्येक भाविक इथे जेवल्याशिवाय जात नाही. अवधानाने उशिरा जरी एखादा भाविक आला, जेवण जर संपलं असेल तर ते नवीन जेवण बनवून त्याला महाप्रसाद दिला जातो. आपल्या सद्गुरूंनी जी शिकवण दिली आहे ती इथली शिकवण अशी आहे. वर्षानुवर्षांची श्रद्धा, स्वामींच्या चरणी मिळणारं समाधान आणि प्रत्येकाच्या आयुष्यात आलेला एखादा चमत्कारी अनुभव, यामुळे माड्याच्या वाडीचा हा मठ भक्तांसाठी श्रद्धेचं मोठं केंद्र बनलाय. सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, आजूबाजूच्या राज्यातून भाविक इथं आस्थेनं येत असतात. थेट जर्मनीतून आलेले भाविकही आम्हाला इथे मिळाले. तुम्ही आता माझ्या आजूबाजूला सुद्धा पाहू शकत असाल, स्वामी समर्थ मठ आहे आणि अगदी गजबजून गेलेला आहे. दुपारचे आता 2:30 वाजत आली आहे तरी भक्तांची रांग काही थांबत नाही आहे. आणि आतासुद्धा माझ्याबरोबर असे भक्त आहेत जे खास जर्मनीहून आलेले आहेत. तर त्यांचे अनुभव काय आहेत, त्यांची श्रद्धा काय आहेत आणि त्यांच्या अनुभवाचे काही उदाहरणं, आपण किस्से आपण जाणून घेणार आहोत. तर माझं नाव श्वेता रेगे, मी कोचऱ्यावरून आले आहे. म्हणजे मी कोचऱ्याची आहे पण मी राहायला जर्मनीमध्ये सेटल. तर माझं आणि माझ्या नवऱ्याचं स्वामी समर्थांवर भरपूर विश्वास आहे. माझ्या आईचा, आमच्या घरात सगळ्यांचाच आहे. मग तेव्हा माझी आई इथे येत असते. मग ती मला बोललेली की इथे खूप छान स्वामी समर्थांचं मठ झालं आहे. तर आम्हाला दोघांना पण इच्छा होती की इथे यावं आणि म्हणजे भेट द्यावी. तर माझा नवरा पण आलेला आता. तर आम्ही आलेलो इथे 2-3दा आणि आज पण आम्ही आलो आहे. आणि म्हणजे मला बाळ झालं आहे, मग तिला घेऊन आम्ही इकडे आलो आहे स्वामी समर्थांच्या कृपेने. तर खूप छान आहे, सुंदर मठ आहे. आणि मला आता कळालं की 85 दिवसात बांधकाम पूर्ण झालं आहे. तर खूप सुंदर केलं आहे आणि मूर्ती पण खूप अशी युनिक आहे. बघून खूप सुंदर वाटतं आणि छान, म्हणजे भक्तिमय एकदम वातावरण आहे पूर्ण. मला 14 वर्ष झाली या मार्गामध्ये. या मार्गात येण्याचा मार्ग मला अशा प्रकारे एक दुर्घटना घडलेली माझ्या बाबतीत. मी मुंबईवरून माझी 4 व्हीलर कार घेऊन निघालेलो गोव्याला जाण्यासाठी आणि मध्यंतरी माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट एवढं भयंकर होतं, 2-3 वेळा माझी गाडी उलटली आणि गाडी उलटल्यानंतर मला तर वाटत नव्हतं की आम्ही जिवंत वाचू. पण स्वामींची कृपा, त्याच्याने मी सुखरूप त्या गाडीतून आम्ही बाहेर पडलो. घरात एक टायमाचं अन्न मला शिजवायला कठीण होतं. पण ज्या वेळेला मी या मार्गात यायला लागलो, आपोआप माझे हस्ते हस्ते मार्ग सुधरत राहिले, धंद्याचा मार्ग वाढत चालला. आणि काकांचं ज्या वेळेला मी दर्शन घेतलं, माझ्या घरातले बरेचसे लोक आहेत जे मला भरपूर त्रास देत आहेत, तर काकांनी मला त्याच्यातून मार्गातून बाहेर काढलं. बरीचशी संकट मी बघितली आणि स्वामींच्या कृपेने एवढं दुकान माझं खूप चांगल्या प्रकारे चालतं आहे. माझा मुलगा ग्रॅज्युएशन केलेला होता, त्याला नोकरीची मला गरज होती. पण काकांनी जे मला मार्ग दाखवला, जे दुकान दाखवलं, त्या दुकानामध्ये मला आजपर्यंत कसलीही प्रकारची कमी पडली नाही. एवढं भरभरून मला स्वामींच्या आशीर्वादाने भेटलं आहे. ज्या वेळेला मला संकट आली त्या वेळेला मी गुरुमंत्राचं नाव घेत गेलो, जप करत गेलो. आणि त्या गुरुमंत्रामध्ये एवढी शक्ती आहे, नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की प्रत्येकांना मी सांगतो की तुम्ही खरोखर ह्याच प्रकारे करत राहा, मग नामस्मरण करा. आणि काकांनी मला ह्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणे बाहेर काढलं. आज जे काय मी आहे ते गावडे काकांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने आहे. वर्षभर इथं आध्यात्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्यात गुरुपौर्णिमा हा येथील मोठा उत्सव. येणारा प्रत्येक भाविक
त्याच्या मनात काहीतरी इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा एक दिवस सद्गुरूने आपल्याला दिलेला आहे. पण प्रत्येकाला गुरुपौर्णिमेला येता येईल असं नाही, म्हणून सद्गुरूंनी प्रत्येक पौर्णिमेला इथे भाविकांसाठी एक मार्ग दिला आहे, तो म्हणजे पूजा. प्रत्येक पौर्णिमेला जर आपण या मठात आलो प्रत्येक पौर्णिमेला, तर आपल्या मनातील इच्छा जर या स्वामींजवळ जर आपण व्यक्त केली तर त्या पूर्ण होतात. असं ह्या पौर्णिमेचं महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यातली पौर्णिमा असा हे कार्यक्रम इथे होतो. त्यानंतर दत्त जयंतीला सुद्धा आपल्या मठात पालखीचा सोहळा असतो. म्हणजे अनेक भाविक इथे पालखी सोहळ्यात सहभाग घेतात. त्यानंतर गणेश जयंतीला सुद्धा आपल्या इकडे भाविक भरपूर लोक महाप्रसाद असतो आणि त्या महाप्रसाद झाल्यानंतर आपले पालखी चालते. ही पालखी स्वामी मंदिराकडून गावडोबा मंदिरकडे असा हा प्रवास संध्याकाळच्या वेळेत असतो पूर्ण. त्यानंतर मुख्य सोहळा म्हणजे आमच्या सद्गुरू श्री गावडेकाका महाराजांचा वाढदिवस 31 मार्च हा एक गावडेकाकांचा वाढदिवसाचा औचित्य साधून इथे महाप्रसाद संपूर्ण दिवस महाप्रसाद चालला असतो. म्हणजे काकांच्या भेटीसाठी आणि संपूर्ण दिवस लोक येत असतात. जवळजवळ 10 ते 15,000 लोक इथे या मठाला काकांना शुभेच्छा देण्यासाठी या मठात येत असतात. आणि प्रत्येकाला तिथे अन्नदान, प्रत्येकाशी काकांचा संवाद, म्हणजे प्रत्येकांची संवाद असतो. कारण प्रत्येकाला असंच असतं की काकांनी माझ्याशी बोलावं, काकांना माझ्याशी संपर्क व्हावा असं असतं. कारण सद्गुरूंचा सहवास असा आहे की सद्गुरू सहवास ज्याला लाभला तो या जन्मात भाग्यवान समजला जातो. कारण सद्गुरू सहवास ज्याला मिळाला तो या जन्माचं सार्थक त्याला झालं असं अध्यात्म सांगतं. म्हणजे जीवनात सद्गुरू असावा. तो सद्गुरू आपल्या रूढी परंपरेतून आपण सद्गुरू केला पाहिजे आणि तो सद्गुरू आपल्या जीवनात असावा हे प्रत्येकाच्या आयुष्यात असलं पाहिजे. आध्यात्मिक कार्यक्रमच नव्हे तर सामाजिक उपक्रम श्री सद्गुरू भक्त सेवा न्यासच्या माध्यमातून राबवले जातात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मगाशी आपण सद्गुरू श्री श्री 108 महंत परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज ज्यांनी जे आपल्याला अमृतवाणी सांगितली त्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी सांगितलं की सगळ्या सेवेकरांना त्यांचं एकच सांगणं असतं की माणसातला देव शोधा. म्हणजे फक्त देव करून फक्त धार्मिक कार्य न करता तुम्ही समाजामध्ये जे गरजू लोक आहेत, जे रंजले गांजले आहेत, त्या लोकांसाठी तुम्ही कार्य करा. त्यातून तुम्ही देवकार्य, त्याला ते खरं देवकार्य म्हणतात. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो ही भावना ठेवून आपण समाजोपयोगी कार्य करणं, याला ते खरं देवकार्य म्हणतात. तर संस्था जी श्री सद्गुरू भक्त सेवान्यासची संस्था आहे, जी सामाजिक कार्य करते, ही संस्था आपल्या कार्यामध्ये वेगवेगळे सामाजिक प्रकल्प राबवत असते. जसं की जी हुशार विद्यार्थी वर्ग आहे पण ज्यांना आर्थिक परिस्थितीमुळे शैक्षणिक साहित्य म्हणा किंवा शिक्षणाच्या काही सोयीसुविधा त्यांना ते घेऊ शकत नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपली विद्यार्थी दत्तक योजना आहे. म्हणजे पूर्ण वर्षासाठी त्याचा शालेय जो खर्च आहे तो शालेय खर्च ही संस्था उचलते. त्याचप्रमाणे निराधारांना आधार अशी एक आपली योजना आहे संस्थेची. त्या योजनेमध्ये जी वयोवृद्ध मंडळी आहेत, ज्यांना काही मुलं नाही आहेत किंवा त्यांची मुलं परगावी आहेत, त्यांच्याकडे नीट लक्ष देत नाही आहेत, त्यांची राहण्याची किंवा इतर सगळी हाल आहेत, अशा लोकांसाठी निराधारांना आधार ही आपली योजना आहे. त्या वयस्कर वयोवृद्ध लोकांसाठी त्यांना जे गरजेचं साहित्य आहे, अन्नधान्यापासून त्यांच्या निवाऱ्यापासून त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम आपली संस्था करते. त्याचनंतर कॅन्सर किंवा यासारखे जे दुर्धर आजार आहेत, ज्या आजारांशी लढा देता अगदी माणूस आर्थिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या हा खचून जातो, तर अशा लोकांना आधार देण्याचं काम आपली संस्था करते. त्यांना लागणारी आर्थिक मदत असू दे, वैद्यकीय मदत असू दे, ही आपल्या संस्थेमार्फत पुरवली जाते. त्याचप्रमाणे आपली केंद्र सरकारची निक्षय मित्र ही जी योजना आहे, म्हणजे क्षयमुक्त भारत
ही जी योजना आहे, या योजनेमध्ये आपल्या सद्गुरूंच्या संकल्पनेतनं गेली अनेक वर्षे आपलं काम आहे. दरवर्षी सद्गुरूंच्या वाढदिवसादिवशी जिल्ह्यामध्ये जेवढे क्षयरोगी आहेत, म्हणजे जे क्षयरोगीचं म्हणजे काय आहे, क्षयरोगींना जी औषधं आहेत ती सरकार देत असतं, पण फक्त औषधं घेऊन क्षयरोग बरा होत नाही. त्याच्याबरोबर जो प्रोटीनयुक्त आहार त्यांना लागतो, तो आहार गरीब जी लोकं आहेत ती अफोर्ड करू शकत नाहीत. त्यांच्यासाठी तो 6 महिन्याचा त्यांना सरकारी त्यांच्या वैद्यकीय ह्याच्याप्रमाणे किमान 6 महिने त्यांना त्या औषधांबरोबर प्रोटीनयुक्त आहाराची गरज असते. तर असे जे क्षयरोगी आहेत ते क्षयरोग्यांना 6 महिन्यापर्यंत लागणारा प्रोटीनयुक्त आहाराचा जो शिधा आहे तो संपूर्णपणे 6 महिने मोफत आपल्या संस्थेमार्फत दिला जातो. आणि जो आपल्या आरोग्य विभागाचा क्षय विभाग जो आहे त्यांच्याकडनं जेवढी नावं आपल्याला रेकमेंड केली जातात, सुचवली जातात, त्या सर्वांना आपण तो प्रोटीनयुक्त आहाराचा शिधा देतो 6 महिन्यापर्यंत. आणि आत्तापर्यंत यावर्षी सद्गुरूंच्या वाढदिवसादिवशी त्यांनी स्वतः वैयक्तिकरित्या जसं आपण संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीच करतो, यावर्षी सद्गुरूंनी स्वतः त्यांना आर्थिक मदत करून तो शिधा त्यांच्यापर्यंत पोचवलेला आहे. आणि आमच्याकडे आलेल्या आता नोंदीनुसार त्यातले जवळपास 70 ते 80% रुग्ण हे क्षयमुक्त झालेले आहेत. आणि असा आपल्या सद्गुरूंना निक्षय मित्र हा केंद्र सरकारचा पुरस्कार देखील मिळाला आहे. त्याचबरोबर जे बेरोजगार, आता बेरोजगारी फार वाढली आहे, सुशिक्षित बेरोजगार फार बाहेर पडत आहेत, तर त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीचं जे साधन आहे ते साधन निर्माण करण्याचं काम देखील व्यवसाय मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शनची शिबिरं लावणं, त्याचप्रमाणे एखादा होतकरू जर तरुण असेल तर त्यांना त्याचा रोजगार सुरू करण्यासाठी जसं फुलांचं दुकान, भाजीचं दुकान, एखादी वडापावसारखी खाद्याची गाडी वगैरे हे जे आहेत, मग त्यांना कुठेतरी त्याचा रोजगार सुरू व्हावा, त्याच्या कुटुंबाला कुठेतरी आर्थिक मदत व्हावी, हाही उपक्रम आपल्या संस्थेमार्फत राबवला जातो. त्याचप्रमाणे आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणी जसं रक्तदान शिबिरं आहेत किंवा नेत्र तपासणी शिबिरं आहेत किंवा इतर वैद्यकीय तपासणी शिबिरं आहेत, ही शिबिरं राबवली जातात. त्याचप्रमाणे सद्गुरूंचा सगळ्यात जो मोठा उपक्रम आहे, म्हणजे अनेक, आता मी बोलायला गेलो तर कमी पडेल, असे खूप सोशल प्रोजेक्ट संस्थेमार्फत राबवले जातात. पण त्याच मध्ये एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे आत्ता जी आपल्याकडे गरज आहे की योगशास्त्राची, आपल्याला योगशास्त्राची माहिती होणं आणि त्याचा आपण अंगीकार करणं हे फार गरजेचं झालेलं आहे. कारण आता आपलं जे धकाधकीचं जीवन आहे, फास्ट फूड आहे, टेन्शन आहेत, एन्झायटी आहे, यामुळे माणसाचं हे जे शारीरिक स्वास्थ्य आहे हे बिघडत चाललं आहे. आणि ते फक्त औषधं घेऊन ते तात्पुरतं बरं होण्यापेक्षा योगा जर केलं तर त्याने आपलं जी आपली समाज बांधव आहेत, जे ह्या सगळ्या त्रासांनी व्याकुळ झालेले आहेत, तर त्यांना खूप मदत होईल. यासाठी सद्गुरूंनी 10-12 वर्षापूर्वी त्यांनी योगशिक्षक घडवण्याचा संकल्प केला. ज्यावेळी त्यांनी ही संकल्पना आम्हाला सांगितली त्यावेळी आम्हाला ती तितकीशी डोक्यात आमच्या बसली नव्हती. म्हणजे काय योगाची गरज आहे, योगा म्हणजे फक्त कसरती आणि आसनं एवढाच आमच्या डोक्यात त्यावेळी विचार होता. पण त्यावेळी सद्गुरूंनी 10 योगशिक्षक आपल्या संकल्पनेतनं घडवले. आणि त्यानंतर आता आपल्या संस्थेने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडनं अभ्यास केंद्र म्हणून इथे परवानगी घेतलेली आहे. आणि या अभ्यास केंद्रामध्ये योगशिक्षक पदविका अभ्यासक्रम हा चालवला जातो. 3 वर्ष जवळपास आपल्या केंद्रातनं 101 योगशिक्षक उत्तीर्ण होऊन बाहेर पडलेत. त्याचप्रमाणे यावर्षी आपल्याला याच्याही पुढचं एक पाऊल म्हणून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचीच एम ए योगा हा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमासाठी देखील आमच्या संस्थेला परवानगी मिळाली आहे. यावर्षीपासून आपल्या संस्थेमध्ये एम ए योगाचे देखील क्लासेस होणार आहेत आणि त्याची ॲडमिशनची प्रोसेसही सुरू झाली आहे. अशी संस्था आपली अनेक उपक्रम राबवत असते. जसं मगाशी सद्गुरूंनी आपल्या वक्तव्यामध्ये सांगितलं की कोरोनाच्या काळात अक्षरशः जीवाची पर्वा न करता सद्गुरूंच्या प्रेरणेतनं सगळे सेवेकरी बाहेर पडले. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांना मदत केली. गोवा बॉर्डरवर जे प्रवासी अडकवून ठेवलेले होते, त्यांना क्वारंटाईन करून ठेवलेलं होतं, ते तिथे असेपर्यंत त्यांना पूर्णपणे जेवण आपल्या संस्थेमार्फत दिलं गेलेलं आहे. मेडिकल स्टाफ असू दे, पॅरामेडिकल असू दे, पोलीस असू दे, जे तिथे अहोरात्र राबत होते त्यांच्यासाठी सुद्धा न्याहारी किंवा भोजनाची व्यवस्था आपल्या संस्थेमार्फत केली आहे. PPE किटचं वाटप आपल्या संस्थेमार्फत केलेलं आहे. असे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आपल्या संस्थेमार्फत नेहमीच राबवले जातात. आणि सद्गुरूंची हीच संकल्पना आहे की तुम्ही स्वतःपेक्षा आपल्या समाज बांधवांचा जास्त विचार करा.
कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून जाऊ देवाची या गावा या विशेष मालिकेतून आज आपण आलो होतो कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी येथे श्री स्वामी समर्थ मठात। दिवसभर आपण इथं होतो, इथं आपण वेळ घालवला आणि अनेक अनुभव आपण लोकांचे जाणून सुद्धा घेतले। आल्यापासनं अगदी श्री स्वामी समर्थ या नामजपात अखंड नामजप इथं सुरू असल्याचं आपल्याला दिसून आलं। मंदिरामध्ये प्रवेश करताच, मठामध्ये प्रवेश करताच एक शांतता, प्रसन्नता जाणवली। आरतीनं अगदी भारावून इथलं वातावरण गेलं, चैतन्यमयी वातावरण झालं होतं आणि अशाच प्रकारे दिवसभर इथं विविध कार्यक्रमसुद्धा राबवले जातात। श्री श्री 108 महंत मठाधीश गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून या मठाची स्थापना झाली आणि अध्यात्माबरोबरच जे रंजले गांजले आहेत त्यांची सेवा करण्याच्या हेतूनं इथं विविध सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जात असल्याची माहिती या निमित्तानं आपणाला मिळाली। तुम्हीसुद्धा इथं जर कधी येणार असाल तर आवर्जून या मठाला भेट द्या आणि तुमचेसुद्धा असेच आध्यात्मिक किस्से आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका। कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या मालिकेची सुरुवात आजपासून खरं तर झालेली आहे माड्याच्या वाडी येथील श्री स्वामी समर्थ मठात। मात्र आता हा भक्तीचा प्रवास, ही सफर इथंच अजिबात थांबणार नाही आहे। कोकणातील वेगवेगळ्या देवस्थानची, जागृत देवस्थानची माहिती आणि श्रद्धेचे अनुभव, त्यानंतर त्यांची इतिहास, त्याची वैशिष्ट्य आम्ही तुमच्यापर्यंत या माध्यमातून असेच घेऊन येत राहणार आहोत। त्यामुळे तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि कोकणातील या देवभूमीची सफर अशीच करत राहूया। जाऊ देवाची या गावा। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दहीपावकरसह जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, कुडाळ।